मराठवाड्यात 4 वेळा मुख्यमंत्री पद मिळालं, मात्र आरक्षण दिलं नाही। आणि आता या सरकारची भूमिका काय आहे? तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का? मराठा आरक्षणाला विरोध आहे का? विरोधी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी। 40 वर्ष तुम्ही आरक्षण देऊ शकले नाही। माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण दिलं। ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं। पांढऱ्या पायाचं आघाडीचं सरकार आलं आणि मराठा समाजाचं आरक्षण घालवण्याचं पाप या समोरच्या विरोधकांचं आहे। सुप्रीम कोर्टात केस हरली। मराठ्यांची बाजू लढायसाठी जे वकील दिले ते काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने जे वकील दिले ते सातत्यानं अतिरेक्यांच्या जमानती घेणारे वकील दिले। आणि ही केस जाणीवपूर्वक हरवलेली आहे। आणि म्हणून विरोधी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी। तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे? कालच्या बैठकीला आपण काय येऊ शकलं नाही? तुम्हाला मराठा समाजाबद्दल काही घेणं देणं नाही। सभागृहात एक बोलता, मीडियामध्ये जाऊन दुसरं बोलता। जालन्यामध्ये विरोधी पक्षनेते आले आणि त्याने सांगितलं की आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ, म्हणजे स्टेजवर जायचं, ताकाला जायचं आणि गाडगा कशाला लपवता? भूमिका जाहीर करा, नसता महाराष्ट्रातला हा मराठा समाज तुम्हाला कदापिही माफ करणार नाही। अध्यक्ष महोदय, बोल अध्यक्ष महोदय, ही चर्चा होत असताना या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तेढ निर्माण केले, ज्यांनी ह्या जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहातले कोण सदस्य आहेत हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलं पाहिजे। अध्यक्ष महाराज, या सभागृहात बसणारे मराठवाड्यातले ते कोण सदस्य आहेत ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी SMS पाठवले, व्हॉट्सअप वरती सर्क्युलेट केलं आणि मराठा आणि ओबीसीच्या मध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहाचे कोण लोकप्रतिनिधी आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे। अध्यक्ष महाराज, आणि हे जनतेच्या समोर त्याचा जो चेहरा आहे, खरा जो चेहरा आहे, तो खरा चेहरा त्या जनतेच्या जागेवर बसा। सर्व सदस्य अरे जागेवर बसा। सर्व सदस्यांना विनंती, जागेवर जा। सदस्य बोलतायत, तुम्हाला विनंती आहे जागेवर जा। सभा कामकाज सुरू करायचं, सर्वांनी जागेवर जाऊन बसा। सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे जागेवर बसा। सन्माननीय सदस्य बोलतात, जागेवर बसा। अध्यक्ष महोदय, माजी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे। अध्यक्ष महोदय, माजी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे, उपमुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे की याची चौकशी झाली पाहिजे, याचा पर्दाफाश करण्यासाठी SITची नेमणूक झाली पाहिजे। आणि या सभागृहामध्ये बसलेला महाराष्ट्र आम्हाला सभागृहाचं कामकाज 20 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे।
याचं ज्यांना राजकारण करायचंय त्यांना जरूर राजकारण करू द्या, पण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे महायुतीचं सरकार जो शब्द यापूर्वी दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी जे करावं लागेल ते या सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की करेल एवढंच या निमित्तानं सांगतो। आणि ज्यांनी राजकारण काल केलं या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर उघडा झालेला आहे एवढंच मला या निमित्तानं सन्मान्य अध्यक्ष महाराज सांगायचंय। मुनगंटीवार साहेब अरे हा बोला बोला ना। अतिशय महत्वाच्या विषयावर आज सन्माननीय सदस्य निवेदन एक मुनगंटीवार साहेबांचं एक निवेदन आहे। नाही निवेदन नाही मी याच्यावर बोलतोय। त्या ठीक आहे बोला। अध्यक्ष महोदय नाही अजितदादांना बोलतोय 2 मिनिटं अजितदादांना बोलतोय। अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 स्थगित करण्यात यावी असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो। प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा अधिनियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी। प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भामध्ये विधानसभा नियमातील कलम 260/2 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्याची सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्याने हो म्हणावे, प्रतिकूल असेल त्याने नाही म्हणावे। होळीचे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला। अध्यक्ष महोदय सन 2024-25च्या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान पहिला व शेवटचा दिवस। अध्यक्ष महोदय राज्य शासनानं जम्मू काश्मीर राज्याच्या इचगाम येथे उत्तर प्रदेश राज्याच्या अयोध्या नगरीत महाराष्ट्र भवन इमारतीचं बांधकाम करण्याचा निर्णय घेतला आहे। सदर कामावर होणारा खर्च हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात येणार आहे याची नोंद सभागृहाने घ्यावी। त्याचबरोबर अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन 2024-25च्या वर्षातील बाब क्रमांक 1 ते 299 मधील एकूण रुपये अक्षरी 94,889 कोटी 6,67,000 फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी एकत्ररित्या सभागृहासमोर मांडत आहे। आता मी सन 2024-2025च्या पुरवणी मागण्यासंदर्भातील 1 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, 2 नगर विकास, 3 सार्वजनिक बांधकाम विभाग, 4 उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग व 5 पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या वितरित केलेल्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो। 1 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अनुक्रमांक 18 ते 20, 2 नगर विकास विभाग अनुक्रमांक 21 ते 25, 3 सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक 27 ते 31, 4 उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग अनुक्रमांक 37 ते 42, 5 पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग अनुक्रमांक 66। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे मागण्या संमत झाल्या। आता मी चर्चेसाठी अभ्यास प्राथमिक क्रमांक नसलेल्या खालील विभागाच्या पूर्ण मागण्या कामकाज पत्रिकेसोबत सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रित मतास टाकतो। 1 सामान्य प्रशासन विभाग अनुक्रमांक 1 ते 2, 2 गृह विभाग अनुक्रमांक 3 ते 7, 3 महसूल व वन विभाग अनुक्रमांक 8 ते 10, 4 कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक 11 ते 17, 5 वित्त विभाग अनुक्रमांक 26, 6 जलसंपदा विभाग अनुक्रमांक 32 व 33, 7 विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 34 ते 36, 8 ग्रामविकास विभाग अनुक्रमांक 43 ते 45, 9 अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग अनुक्रमांक 46 व 47, 10 सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अनुक्रमांक 48 ते 49,
11 नियोजन विभाग अनुक्रमांक 50 ते 51, 12 सार्वजनिक आरोग्य विभाग अनुक्रमांक 52 व 53, 13 वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग अनुक्रमांक 54 व 55, 14 आदिवासी विभाग अनुक्रमांक 56 व 57, 15 सहकार व पणन व वस्त्र विभाग अनुक्रमांक 58 ते 60, 16 उच्च व तंत्र शिक्षण विभाग अनुक्रमांक 61 ते 63, 17 महिला व बाल विकास विभाग अनुक्रमांक 64 व 65, 18 कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीनता विभाग अनुक्रमांक 67, 19 पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग अनुक्रमांक 68 व 69, 20 अल्पसंख्याक विभाग विकास विभाग अनुक्रमांक 70, 21 इतर मागास बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 71, 22 मृद व जलसंधारण विभाग अनुक्रमांक 72. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. शासकीय विधेयक पुरस्थापनार्थ विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. अध्यक्ष महोदय, मी सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, मी सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 विचारात घेण्यात यावेत असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येतील. खंड 2 व 3 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक व हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक व हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, मी सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2024 संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चौदा का 18 मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता ह्या विधायक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य ह्या विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 24 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विधेयक कायदे सुधारणा विधेयक 2024 हे संमत करावे काय. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विधेयक कायदे सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरोपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024. महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरता सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्यासाठी सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे काय. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधायक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्यासाठी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 14 महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024. अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुसूचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 19 अनुसूचित खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 19 अनुसूचित खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुसूचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे,
प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. राजगुरू सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. उद्या गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 10:45 सभागृहाची विशेष बैठक होईल. त्यामध्ये लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.